एकत्र येऊन राहतात, लाईटच्या बल्बच्या खाली जास्त राहतात. यांचं खाद्य असतं ते वेगळं असतं. खाद्य बाजारातून आणावं लागतं. आपण थोडीशी मोठी झाल्यानंतर मक्का पेरून त्याचं बारीक हे करून सुद्धा त्याच्या खाद्यामध्ये मिक्स करून घालू शकतो. छान आहे. थोडीशी मोठी झाल्यावर मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ शेअर करेन. ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पण पिल्लं घेऊन अशी हे करा, पालन पोषण करा. आपल्याला आर्थिक मदत होते थोडीफार. ही अंडी देणारी कोंबडी आहे. मोठी झाली की अंडी देणार. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.